एक महत्त्वाची बातमी येते. महाविकास आघाडीचा आणखीन एक निर्णय आहे. शिंदे फडणवीस सरकारकडून रद्द करण्यात आलेला आहे. म्हाडा अंतर्गत इमारतींच्या एकत्रित पुनर्विकासाचा निर्णय सरकारकडून रद्द करण्यात आला आहे. धोकादायक इमारतींच्या पुनर्विकासाला वेळ लागणार असल्यानं हा निर्णय घेण्यात आलेला आहे अशी माहिती मिळते. राजू सोनावणे आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. अधिक माहिती जाणून घेणार आहोत. राजू वृषाली पाहतो आपण महाविकास आघाडी सरकारने जो आहे तो निर्णय घेतला होता. ज्या ज्या ठिकाणी म्हाडा महाप्राधिकरण आहे त्या ठिकाणी इमारतींचा पुनर्विकास करताना एका इमारतीला परवानगी देता समूह जे आहे ते एकापेक्षा जास्त इमारतींना एकत्रितपणे पुनर्विकासाची जी आहे ती परवानगी द्यावा अशा प्रकारचा निर्णय घेतला होता. कारण मुंबई असेल किंवा इतर शहरामध्ये एका इमारतीत जर पुनर्विकास केला तर साहजिकच आहे लोकांना सोयीसुविधा मिळत नाही आणि त्या अनुषंगाने एकत्रित जर अनेक इमारतींचा पुनर्विकास केला तर त्यांना सोयीसुविधा मिळू शकतात आणि खर्च असेल किंवा काय सगळ्यावरतीच कंट्रोल राहतं असा हा निर्णय घेतला होता. मात्र आता शिंदे फडणवीस सरकारने हा निर्णय रद्द केलेला आहे. कुठेतरी असा निर्णय जर घ्यायचा असेल आणि मोडकळीस आलेली इमारत जर असेल तर त्यावरती तात्काळ निर्णय होत नाही त्यामुळे काही घातपात होण्याची शक्यता आहे. म्हणून महाविकास आघाडी सरकारने घेतलेला हा निर्णय जो आहे तो रद्द केला आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे महाविकास आघाडी सरकारचा आणखी एक मोठा निर्णय जो आहे तो रद्द झालेला आहे. कारण मुंबईचा विकास जर पाहिला आपण तर मुंबईमध्ये अनेक परवानग्यांसाठी अर्ज दाखल झालेले होते त्यामध्ये हे थांबवले गेले होते आणि आता पुन्हा एकदा पहिल्या सरकारचा हा निर्णय ठेवला पाहायला मिळतोय. धन्यवाद राजू दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.